अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त कोकणशाही आणि पर्यटन व्यावसायिक महासंघ कोकण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उद्योजक मेळाव्यास आणि 101 कोकण रत्नांच्या सन्मान सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच HDP पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गावर बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क आनंद रामदास 94 22 38 12 63 किंवा 77 20 84 24 63.